हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? आय होप तुम्ही सर्व मजेत असाल, स्वस्थ असाल. मी युगंधरा स्वागत करते आहे तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लर्न ऑल सब्जेक्ट्स विथ युगंधरा. सो फ्रेंड्स, आजपासून आपण 5th स्टँडर्डच्या एन्व्हायरमेंटल स्टडीज पार्ट 2 या सब्जेक्टचा स्टडी करणार आहोत. सो फ्रेंड्स, जसं की तुम्ही पाहत आहात, एन्व्हायरमेंटल स्टडीचे टेक्स्टबुक आपल्या समोरच आहे. सो लेट्स स्टार्ट. सो फर्स्ट चॅप्टरचे नाव आहे व्हॉट इज हिस्ट्री. फर्स्ट चॅप्टरचे नाव काय आहे? व्हॉट इज हिस्ट्री. म्हणजे या चॅप्टरमध्ये आपण बघणार आहोत की हिस्ट्री म्हणजे नेमकं काय, इतिहास म्हणजे नेमकं काय. ओके, सो चॅप्टर सुरू करण्यापूर्वी आपण बघणार आहोत की या चॅप्टरमध्ये आपण काय काय शिकणार आहोत. ओके, सो फर्स्ट पॉइंट आपण पाहणार आहोत हिस्ट्री, अ सायन्स दॅट टेल्स अस अबाउट इव्हेंट्स इन दी पास्ट. देन नेक्स्ट पाहणार आहोत द सायंटिफिक मेथड ऑफ हिस्ट्री. देन त्यानंतर बघणार आहोत हिस्ट्री अँड अस. ओके, अँड आफ्टर दॅट द पास्ट अँड द फ्युचर. ओके फ्रेंड्स, सो सी फर्स्ट पॉइंट आपला काय आहे? हिस्ट्री इज सायन्स दॅट टेल्स अस अबाउट इव्हेंट्स इन दी पास्ट. तर हिस्ट्री म्हणजे काय, इतिहास म्हणजे काय, तर पास्ट मधील इव्हेंट्सचे, घटनांचे नॉलेज करून देणारे सायन्स. ओके, लास्ट इयर इन द स्टँडर्ड 4 we studied the life of छत्रपती शिवाजी महाराज and his mission of establishing स्वराज. म्हणजे काय, तर प्रिव्हियस 1 स्टँडर्ड मध्ये 4th स्टँडर्ड मध्ये आपण शिवाजी महाराजांचे चरित्र आणि त्यांचे स्वराज्य स्थापनेचे कार्य याचा अभ्यास केला. The time before the birth of Shivaji Maharaj was about 400 years before now, or in the other words, the time 400 years ago. म्हणजे काय, तर शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वीचा काळ. ओके, म्हणजे आजपासून about 4 years ago, about 4 years before now, म्हणजे आजपासून सुमारे 400 वर्षांपूर्वीचा काळ. ओके, or in the other words the time 400 years ago. म्हणजेच काय, आपण दुसऱ्या शब्दांमध्ये काय म्हणू शकतो, तर 400 वर्षांपूर्वीचा काळ. ओके, फॉर अवर कन्व्हिनियन्स वी डिवाइड टाइम इन डिफरंट वेज. Often we use words like now, some time ago, after some time, or today, yesterday, tomorrow, or this year, नेक्स्ट इयर एक्सेट्रा. म्हणजे काय, तर आपण आपल्या कन्व्हिनियन्ससाठी, आपल्या डे टू डे लाईफमध्ये व्यवहाराच्या सोयीसाठी टाईमचे म्हणजे काळाचे वेगवेगळ्या पद्धतीने भाग पाडलेले आहेत. तर मग आपण काय म्हणत असतो? नाव म्हणजे काय, आत्ता. सम टाइम ॲगो म्हणजे थोड्या वेळापूर्वी. आफ्टर सम टाइम म्हणजे थोड्या वेळा नंतर. ऑर टुडे म्हणजे आज. यस्टरडे म्हणजे काल. टुमॉरो म्हणजे उद्या. दिस इयर म्हणजे या वर्षी. नेक्स्ट इयर म्हणजे पुढच्या वर्षी. तर असे शब्द आपण यूज करत असतो, राईट? व्हेन वी यूज these words, we are actually measuring time in our minds. It means असे शब्द आपण जेव्हा यूज करत असतो तेव्हा आपण मनातल्या मनात टाइम मोजत असतो, काळ मोजत असतो. ओके, now today and this year are terms that indicates the present. So see, present मध्ये म्हणजे वर्तमान काळामध्ये जर बोलायचं असेल आपल्याला, तर आपण कोणकोणते शब्द यूज करतो? नाव म्हणजे आत्ता, टुडे म्हणजे आज, आणि दिस इयर म्हणजे या वर्षी. तर या शब्दांचा आपण यूज करत असतो. काय इंडिकेट करण्यासाठी? तर प्रेझेंट इंडिकेट करण्यासाठी. सम टाइम ॲगो, yesterday and last year are terms that indicate the past. तर पास्ट आपल्याला इंडिकेट करायचं असेल, पास्ट विषयी आपल्याला काही बोलायचं असेल, तर आपण कोणकोणते शब्द यूज करतो? सम टाइम ॲगो, yesterday and last year. After some time, tomorrow and next year are words that indicate the फ्युचर. तर फ्युचर इंडिकेट करण्यासाठी आपण कोणकोणते शब्द यूज करतो, कोणकोणते वर्ड्स यूज करतो? तर आफ्टर सम टाइम, टुमॉरो अँड नेक्स्ट इयर. ओके,
Then the time that has already gone by is the past. म्हणजे काय? निघून गेलेला क्षण म्हणजे काय? तर past. The time that we are in now is the present. म्हणजे काय? आत्ताचा चालू क्षण हा काय असतो? तर present असतो. Right? And the time that is yet to come is the future. आणि जो वेळ अजून येणार आहे त्याला काय म्हणतात? फ्युचर असं म्हणतात. ओके, भविष्यकाळ. ओके, देन नेक्स्ट आपण पाहणार आहोत. The past includes many events that have already taken place. For example, if you are 10 years old today, it means that the events of your birth happened 10 years ago in the past. See, म्हणजे काय? तर पास्टमध्ये अनेक घटना, अनेक इव्हेंट्स घडून गेलेले असतात. फॉर एक्झाम्पल आपल्याला काय सांगितलंय, जसं की आज तुमचं एज किती आहे? आज तुमचं वय सपोज 10 वर्ष आहे. ओके, तर याचा अर्थ काय होतो की तुमच्या जन्माची घटना ही कधी झाली आहे? तर 10 वर्षापूर्वी झालेली आहे. तुमचं वय जर आज 10 वर्ष आहे तर तुमचा जन्म 10 वर्षांपूर्वी झालेला आहे. राईट? It means that the event of your birth happened 10 years ago in the past. Similarly, after 10 years from now, that is in future, you will be 20 years old. म्हणजेच काय? जसं की 10 वर्षांपूर्वी तुमचा जन्म झाला होता, आज तुमचं वय 10 वर्ष एवढं आहे. तसंच 10 वर्षांनंतर, ओके, फ्युचरमध्ये 10 वर्षांनंतर तुमचं वय किती असणार आहे? तुमचं एज असणार आहे 20 years old, राईट? The time gone by between today and the day of your birth is your past, the past in the life of a person. म्हणजे काय? तर आपल्या बर्थ डेट पासून आजपर्यंतचा म्हणजे निघून गेलेला जो काळ असतो हा आपला म्हणजे एका व्यक्तीच्या, एका पर्सनच्या लाईफ मधील तो पास्ट असतो. ओके, सो सी, इथे आपल्याला 3 पिक्चर दाखवलेले आहेत. राईट? तर आता या पिक्चरमध्ये छोटं बेबी दिसतंय आपल्याला. या पिक्चरमध्ये 2 मोठी मुलं दिसतात आहे जी 10 वर्षाची आहेत. आणि इथे अजून 10 वर्षांनी म्हणजेच 20 वर्षांचे आपल्याला एक मुलगा आणि एक मुलगी दिसते. ओके, फर्स्ट पिक्चरमध्ये पाहतोय आपण पास्ट. ओके, आता सपोज इथे हा मुलगा आणि ही मुलगी 10 वर्षांची आहे. तर आता सपोज 10 वर्षांपूर्वी या मुलाचा जेव्हा जन्म झाला तेव्हा तो बेबी होता. राईट? तर याला काय म्हणतात? इथून प्रेझेंट पासून 10 वर्ष आधीचा काळ म्हणजे काय? तर पास्ट. ओके, आणि प्रेझेंट पासून ते 10 वर्ष नंतरचा काळ म्हणजेच काय? तर फ्युचर. बघतोय ना आपण इथे. सो सी, पास्ट मीन्स डे ऑफ बर्थ 10 years ago. म्हणजे काय? तर डे ऑफ बर्थ म्हणजे बर्थ डेट. ओके, जो आपल्या जन्माचा जन्मदिवस असतो. आणि 10 years ago म्हणजे काय? तर 10 वर्षांपूर्वीचा काळ म्हणजे पास्ट. आणि प्रेझेंट म्हणजे आज आपण 10 वर्षांचे आहोत. हा मुलगा 10 वर्षांचा आहे. वेन वी आर 10 years old म्हणजे आपण आज 10 वर्षांचे आहोत. म्हणजे टुडे, आज, याला काय म्हणतात? तर प्रेझेंट म्हणतात. ओके, म्हणजे वर्तमान काळ. आणि 10 वर्षांनंतरचा काळ आहे तो फ्युचर. वी शॅल बी 20 years old म्हणजे आफ्टर 10 years आपण 20 वर्षांचे होणार. राईट? याला काय म्हणतात? फ्युचर असं म्हणतात. The science that tries to understand past events is called history. तर हिस्ट्री म्हणजे काय? पास्टमध्ये घडलेले इव्हेंट्स, घडलेल्या घटना समजून घेणाऱ्या सायन्सला काय म्हणतात? हिस्ट्री असं म्हणतात. नेक्स्ट सेकंड पॉइंट आहे द सायंटिफिक मेथड ऑफ हिस्ट्री. म्हणजे काय? हिस्ट्रीची सायंटिफिक मेथड. ओके, सो इन स्टँडर्ड 3rd and 4th, as part of environmental studies, we have become acquainted with various sciences. म्हणजे काय? प्रिव्हियस 1 इयर्स म्हणजे सपोज 3rd मध्ये असताना आणि 4th स्टँडर्ड मध्ये असताना आपण एन्व्हायरमेंटल स्टडीज या सब्जेक्टचा टेक्स्टबुकमध्ये आपल्याला डिफरंट वेगवेगळ्या सायन्सची ओळख झालेली आहे. आपण वेगवेगळ्या कन्सेप्ट्स शिकलो. The special characteristic of all these sciences is that their facts or evidences can be tested in experiments which can be repeated anywhere
any time. The method of using a number of different tests to determine whether the evidence is reliable is called the scientific method. म्हणजे काय तर कोणताही प्रूफ हा डिरेक्ट एक्सपेरिमेंटच्या कसोट्यांवर पुन्हा पुन्हा टेस्ट करून पाहता येणं हे या सायन्सचे या शास्त्राचे कॅरेक्टरिस्टिक आहे वैशिष्ट्य आहे. The method of using a number of different tests to determine whether the evidence is reliable is called the scientific method. म्हणजे काय तर प्रत्येक प्रूफ प्रत्येक एव्हिडन्स हा वेगवेगळ्या कसोट्यांवर टेस्ट करून तपासून तो ट्रस्ट ठेवण्याजोगा विश्वास ठेवण्याजोगा आहे की नाही हे डिसाईड करण्याच्या मेथडला काय म्हणतात तर सायंटिफिक मेथड असं म्हणतात. There are many things that happen since our birth that we may not know about. म्हणजे काय तर आपल्या बर्थ पासूनच्या आपल्या जन्मापासूनच्या अनेक गोष्टी अनेक इव्हेंट्स आपल्याला माहीत नसतात. However, our grandparents or parents or other often tell us amusing stories of our childhood. तर आपल्याला जरी आपल्या जन्मापूर्वीच्या गोष्टी माहीत नसल्या तरी सुद्धा आपले ग्रँडपॅरेंट्स म्हणजे आपले आजी आजोबा आपले पॅरेंट्स म्हणजे आपले आई वडील हे आपल्या लहानपणाच्या आपल्या चाइल्डहुडच्या गमतीच्या गोष्टी गमतीचे इव्हेंट्स आपल्याला सांगत असतात. Those stories are a part of their memory. म्हणजे काय त्या सर्व गोष्टी ते सर्व इव्हेंट्स त्यांच्या आठवणीत असतात. However, when different people tell us about the same event, we find differences in their narrations. म्हणजे काय तर एकाच इव्हेंटची एकाच गोष्टीची आठवण वेगवेगळ्या व्यक्ती सांगतात तेव्हा त्यांच्या सांगण्यामध्ये थोडाफार बदल असू शकतो. It makes us wonder which one is right. We need to examine the details of each narration carefully to decide the correctness of the facts. म्हणजे काय तर अशा वेळेला नेमकं बरोबर कोणतं असा प्रश्न आपल्याला पडतो आणि नेमकं बरोबर कोणतं हे ठरवण्यासाठी हे डिसाईड करण्यासाठी सांगितलेल्या गेलेल्या गोष्टींची बारकाईने आपण काय करतो तपासणी करावी तपासणी करत असतो आपण त्यांना पुन्हा पुन्हा विचारत असतो हो ना. It is not possible to conduct experiments to recreate the events that have happened in the past. म्हणजे काय तर भूतकाळातले इव्हेंट्स असतात भूतकाळातल्या घटना पास्ट मधील घटना पुन्हा जशाच्या तशा घडवून आणण्याचा एक्सपेरिमेंट करणं शक्य आहे का तर नाही. Therefore, the method of presenting history is different from that of other sciences. तर त्याचमुळे हिस्ट्री मांडण्याची हिस्ट्री सांगण्याची जी मेथड आहे जी पद्धत आहे ती इतर सायन्सेसपेक्षा डिफरंट आहे. Even so, history uses the scientific method at every stage, namely while looking for and collecting evidences, examining the evidences and while putting it together. म्हणजे असे असले तरी त्यातील प्रूफ शोधण्यासाठी पुरावा शोधण्यासाठी टेस्टसाठी आणि काय एक्झामायनिंग दी एव्हिडन्सेस म्हणजे काय तर तपासण्यासाठी आणि जुळवण्यासाठी सायंटिफिक मेथडचा उपयोग केला जातो. When required, help is also taken from other sciences. That is why history is considered to be a scientific discipline. History is not written solely on the basis of imaginations. तर म्हणजे काय यासाठी आपल्याला आवश्यकता कशाची असेल तर इतर सायन्सेसची आपल्याला मदत घ्यावी लागते आणि हे सर्व विचारात घेऊन हिस्ट्री हे एक सायन्स आहे असे म्हटले जाते. ओके. हिस्ट्री इज नॉट रिटन सोली ऑन द बेसिस ऑफ इमॅजिनेशन. म्हणजे काय तर हिस्ट्री इतिहास केवळ इमॅजिनेशनच्या कल्पनेच्या आधारे लिहिता येत नाही. Ancient objects, structures, sculptures, posts, coins, inscriptions, copper plates, books, manuscripts, traditional stories and songs remembered
over many generations, etc., are the sources of history. So see, ancient objects म्हणजे काय तर प्राचीन वस्तू, स्ट्रक्चर्स म्हणजे वास्तू, स्कल्पचर्स म्हणजे शिल्पे, पॉट्स म्हणजे भांडी, पूर्वीची भांडी, कॉइन्स म्हणजे नाणी, इन्स्क्रिप्शन्स म्हणजे काय तर कोरीव लेख. ओके. देन कॉपर प्लेट्स. सो पहा इथे आपण या पिक्चर मध्ये पाहतोय कॉपर प्लेट्स, राईट. देन बुक्स, मेनूस्क्रिप्ट, ट्रॅडिशनल स्टोरीज. सो पहा इथे आपण बुक्स आणि मेनूस्क्रिप्ट्स पाहतोय. इथे पिक्चर्स दिलेत पॉट्सचे, पूर्वीची भांडी कशी दिसायची आपल्याला इथे पिक्चर मध्ये दिसतात आहे, आणि पूर्वीचे कॉइन्स कसे होते. पहा इथे कॉइन्स दिसतात आहे म्हणजे काय तर नाणी दिसतात आहे. आणि ट्रॅडिशनल स्टोरीज म्हणजे काय तर पहा तर लोकांच्या लक्षात असलेल्या, लोकांच्या स्मरणात असलेल्या पूर्वीच्या ज्या कथा कहाण्या असतात तर त्यांना काय म्हणतात तर ट्रॅडिशनल स्टोरीज असं म्हणतात. ओके. आणि सॉंग्स, तर ट्रॅडिशनल सॉंग्स म्हणजे सुद्धा काय तर लोकगीते. रिमेंबर्ड ओव्हर मेनी जनरेशन्स एक्सेट्रा आर दी सोर्सेस ऑफ हिस्ट्री. तर या सर्वांना काय म्हणतात, सोर्सेस ऑफ हिस्ट्री असं म्हणतात. ओके. सो कोणकोणते सोर्सेस, जसं की आपल्याला इथे नावं दिलेली आहेत. तर पहा इथं आपण पिक्चरमध्ये पाहतोय की पूर्वीची भांडी कशी होती, पॉट्स कसे होते, त्यानंतर पूर्वीचे कॉइन्स कसे होते पहा, आणि इथे कॉपर प्लेट्स दिलेले आहेत. त्यानंतर इथे बुक्स आणि मेनूस्क्रिप्ट सुद्धा दिलेले आहेत. तर हे काय आहेत तर सोर्सेस ऑफ हिस्ट्री आहेत, राईट. देन नेक्स्ट, द सोर्सेस ऑफ हिस्ट्री आर ऑफ 3 टाइप्स. तर हिस्ट्रीचे जे सोर्सेस आहेत तर याचे पण 3 प्रकार पडतात, 3 टाइप्स आहेत. ते कोणते, फर्स्ट आहे मटेरियल सोर्सेस, सेकंड आहे रिटन सोर्सेस, आणि थर्ड आहे ओरल सोर्सेस. ओके. In order to find out what happened in the past and how it happened, evidence available from all the sources is collected and thoroughly examined to determine its reliability. तर म्हणजे काय, पास्ट मध्ये नेमके काय घडले किंवा कसे घडले तर याचा शोध घेण्यासाठी या सोर्सेस मधून मिळणाऱ्या इव्हिडन्सेसच्या रिलायबिलिटीची म्हणजे खरेखुरेपणाची किंवा आपण खरे खोटेपणाची म्हणूया, एकदम कसून तपासणी केली जाते. With the help of the evidence that stands these tests, past events are put in a proper sequence and a historical account is written. This is the scientific method. म्हणजे काय तर पास्ट मधील इव्हेंट्स, पास्ट मधील घटना सिक्वेन्सली म्हणजे क्रमवार जुळवून हिस्ट्रीची मांडणी केली जाते. दिस इज दी सायंटिफिक मेथड. तर याला काय म्हणतात तर सायंटिफिक मेथड असं म्हणतात. ही एक सायंटिफिक मेथड आहे. ओके. देन हिस्ट्री अँड अस. तर पहा, the story of science helps us to find the answers to many questions. For example, environmental science studies the problems of degradation of the environment, pollutions, etc. and looks for their solutions. म्हणजे काय तर सायन्सच्या स्टडीमुळे आपल्याला अनेक प्रश्नांचे, अनेक क्वेश्चन्सचे आन्सर्स मिळतात. फॉर एक्झाम्पल आपल्याला काय दिलेलं आहे तर environmental science studies the problems of degradation of the environment, pollutions, etc. तर environmental science studies म्हणजे काय पर्यावरण शास्त्र. ओके. तर environmental science study ज्याप्रमाणे problems of degradation of the environment and pollution, तर काय पर्यावरणाची हानी आणि प्रदूषण म्हणजे काय तर पोल्युशन. ओके. तर यांसारखे प्रश्न आणि त्यांवरचे सोल्युशन यांचा स्टडी करते. त्याचप्रमाणे प्रत्येक सायन्स, प्रत्येक शास्त्र आपापल्या विषयांचा, सब्जेक्टचा स्टडी करते. हिस्ट्री स्टडीज इव्हेंट्स ऑफ द पास्ट. हिस्ट्री ही पास्ट मधील घटनांचा, इव्हेंट्सचा स्टडी करते. Individual or collective actions of human beings have consequences. They result in an environment that may be either favorable or unfavorable for the progress of society.
सो फ्रेंड्स, आज आपण इथेच थांबणार आहोत. या चॅप्टरचा रिमेनिंग पार्ट आपण नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये घेऊया. सो आजची व्हिडिओ लेक्चर आवडली असल्यास नक्की लाईक करा. तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील, काही क्वेरीज असतील, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि तुमच्या फ्रेंड्सला, फॅमिली मेंबर्सला, तुमच्या ओळखीच्या सर्व लोकांना आपली व्हिडिओ शेअर करायला, आपले चॅनल सजेस्ट करायला विसरू नका. नक्की आपली व्हिडिओ शेअर करा. आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर आजच नक्की सबस्क्राईब करा. कारण तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर आपले डेली अपलोड होणारे लेक्चर व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही लगेचच आपली व्हिडिओ बघू शकाल. सो फ्रेंड्स, सी यू इन द नेक्स्ट व्हिडिओ. बाय बाय फॉर नाउ. टेक केअर.